शेवग्याच्या पाल्याची वडी करतो. हाय गाईज, आज बनवतो आपण शेवग्याच्या पालाची वडी. ती कशी बनवतात ते बघूया आणि त्यासाठी काय काय लागते ते बघूया. तिथे आपण शेवग्याचा पाला कापून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे, आधी धुतलंय, बारीक कापून घेतलंय. साहित्य इथे आपण घेतले खोबरं, त्यानंतर चिंचेचं पाणी, गुळाचं पाणी, चिंचेचं पाणी, हा दोन्ही आहे याच्यात. गुळाचं आणि चिंचेचं पाणी आहे. जरी टेस्ट येतं चांगली गोड. हळद, जिरं, हिंग, आलं, मिरची, लसूण, कोथिंबीर. इथे सफेद तेल घेतलेलं आहे. इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. इथे बेसन घेतलेलं आहे आपण आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. आता आपण बारीक करून घेऊया. इथे तर आपण खोबरं आधी घेतलं आहे, मग कोथिंबीर घेतोय, मिरची पळाली आपली, मग मिरची, आलं, लसूण, मग ते हळद, हिंग, जिरं सर्व घेतोय आपण एकत्र. आता आपण त्यात टाकतो चिंचेचं आणि गुळाचं पाणी. हे बारीक करून घेऊ. हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे आपण बारीक करून आणलेले बघू शकता तुम्ही. काढून घेऊया. आता इथे आपण वाटण काढून घेतोय आपण. इथे वाटण काढून घेतलंय. आता आपण त्यात टाकतोय थोडंसं तिखट, म्हणजे घरचा मसाला. थोडंसं बेसन, आता आपण त्यात टाकतो तांदळाचं पीठ, मग त्यात टाकणं चवीनुसार मीठ, आणि मग टाकतोय सफेद तीळ. आता आपण एकत्र करून घेऊया. वाटण्याचं पाणी, ह्याचा डो बनवायचे की ह्याचंच बनवायचं.
इथेच आपण त्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही 2. आता इथे आपण एका भांड्यात पाणी तापवून घेतलेलं आहे, त्यात ठेवतो आपण जाळी. तेल लावले जाळीला. आता आपण त्यात ठेवूया यांना. असं सरकली. आता आपण ह्याला रेडी होऊन देऊया. हे बघा, इथे तर आपण त्याला शिजवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण यातली कट करू. शिजवून आपण त्याला थोडं थंड करून घेतलेलं आहे. गरम आहे अजून. आता आपण कट करूया. त्यात आपण कट करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ही नुसती पण खाऊ शकतो शिजलेली, अशी फ्राय केली अशी छान लागते, कुरकुरीत जरा. इथे आपण तेल तापवायला ठेवलेलं, त्यात आपण ती फ्राय करून घेतो आता. आता त्यात आपण फ्राय करून घेऊया. झालं की काढूया. आता गॅस बंद करू. त्यात आपण काढून घेतलेत, बघू शकत. इथे मस्तपैकी आता झालेल्या आहेत, बघू शकता शेकटाच्या पाल्याच्या वड्या.
तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला पण नक्की आवडतील. थँक्यू.